बेळगाव हे कोकण आणि गोंयचे भाजी सप्लाय करपाचे मेन मार्केट आसा। मात्र पावसाळ्यात गोव्यात आणि कोकणात मोठ्या प्रमाणात घरगुती भाजीची लागवड जाता। तेका लागून तसेच जी रानभाजी आसा त्यो मोठ्या प्रमाणात गोव्याच्या बाजारात येतात। तेका लागून गोवा आणि कोकणात कोकणातून जी बेळगावच्या भाजी मार्केटांतल्यान जी मागणी असली ती मागणी सध्या काही प्रमाणात कमी झाली आसा। तसेच बेळगावच्या होलसेल भाजी मार्केटात काही पालेभाजी असतात, तसेच फळभाजी असतात, त्यांचे दरही काही प्रमाणात कमी झाले असतात। टोमॅटो आणि कोथिंबीरीचे दर असतात ते मात्र सध्या स्थिर असतात। तसेच केंद्र सरकारान कांदो निर्यात करपाचो परदेशात निर्यात करपाचे जे परमिशन दिला तेका लागून महाराष्ट्रातून बेळगावच्या भाजी मार्केटात जो कांदो येता तो तेजी आवक कमी झाली आसा। काल शनिवारी जे मेन मार्केट आशिल्ले त्या दिसा फक्त महाराष्ट्रातल्यान 20 ट्रक कांदो हो बेळगावच्या भाजी मार्केटात येल्लो आसा। परदेशात कांदो निर्यात करपाचे परमिशन दिल्ल्यान दलाल आसात ते लोकल जे मार्केट असतात म्हणजे भारतातले जे मार्केट असतात त्या मार्केटात कांदो जास्त सप्लाय करनात। तेका लागून कांद्याची टंचाई सध्या होलसेल बाजारात दिसून येता। तेका लागून सध्या कांद्याचे दर असतात ते क्विंटला फाटी 500 रुपयांनी वाडिल्ले असतात। प्रोडक्टा खातीर प्रमोद पंडित।